खळबळ उडवून देणारी बातमी समोर येते कणकवलीमधून। कणकवलीमधील बांधकाम व्यावसायिक असलेल्या सुशांत दळवी यांच्या डोक्याला गंभीर इजा झालेल्या स्थितीत त्यांचा मृतदेह आढळलाय। डोक्याला बंदुकीची गोळी लागलेल्या स्थितीत हा मृतदेह आढळून आला, त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे। घटनेच्या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर उपस्थित आहेत। त्यांनी संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय। त्यांच्या सोबत डीवायएसपी आढाव देखील आहेत। डोक्याला बंदुकीची गोळी घातल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय। मृतदेह जवळपास 25 ते 30 फूट फरफटत नेण्यात आलाय। दळवी यांचं एक चप्पल झाडावर आढळल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे। कच्च्या रस्त्यावर कारच्या टायरचे निशाण देखील आढळून आले। कणकवलीमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे। बांधकाम व्यावसायिक सुशांत दळवी यांचा गोळी झाडून खून झाल्याची धक्कादायक घटना कणकवलीतील या मुडेश्वर मैदानाच्या पुढील बाजूस म्हणजे पाण्याची टाकी आणि पाण्या टाकीच्या खालच्या बाजूस ऐन माईनमळा म्हणून एक जागा आहे आणि त्या ठिकाणी ही घटना एकंदरीत घडलेली दिसत आहे। या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर हे देखील दाखल झालेले आहेत। त्यांनी घटनेची माहिती घेतली आहे। एकंदरीत घटनेची माहिती घेतली असता जो मृतदेह तो प्राथमिक दर्शा स्थितीत आढळला असता त्याला गोळी झाडून गोळी डोक्याला लागलेली होती अशी एक प्राथमिक पोलिसांकडून माहिती मिळते आणि त्यानंतर त्या मृतदेहाला 25 ते 30 फूट फरफटत बाजूला रस्त्याला नेलेलं होतं आणि ठेवण्यात आलेलं होतं अशी एकंदरीत माहिती आहे। आणि रक्तबंबाळ स्थितीत हा चेहरा झालेला होता। तर चप्पल देखील आहे ते एक झाडावर आढळलेलं असं एक प्राथमिक अशी पोलिसांकडून माहिती समजत आहे। डॉग स्क्वॉड पथक तसेच फॉरेन्सिक लॅब देखील इथे आलेले आहे आणि संपूर्ण घटनेची माहिती आढावा घेत आहे। नेमकं हे कसं झालं, का झालं, नेमकं या प्रकरणामध्ये मागे कोण आहे, तो इथे कसा आला, कुठे जाणार होता, घरातून कधी बाहेर पडला, या सर्व प्रश्नांची उत्तरे आता पोलीस तपासात उघड होतील। पण नेमकी परिस्थिती पाहिली की एक धक्कादायक प्रकार आता कणकवलीमध्ये घडलेला आपल्याला दिसत आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण लाईव्ह, कणकवली।